राजेंद्र गावित यांनी भाजपकडून आज पालघर लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणुकीसाठी अर्ज भरलाय. पालघर पोटनिवडणुकीमध्ये चौरंगी लढत होतीये. आज भाजपनं शक्ती प्रदर्शन करत राजेंद्र गावित यांचा फॉर्म भरला आहे. गावित हे काँग्रेसमधून भाजपमध्ये आले आहेत आणि काँग्रेसचे ग्रासरूटचे कार्यकर्ते आहेत. हे मलाच मदत करतील त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असा धक्कादायक खुलासा झी मीडियाकडे गावितांनी केला आहे. अर्ज भरण्याआधी आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी गावित यांच्याशी केलेली ही बातचीत बघूयात. पालघर लोकसभा पोटनिवडणूक एक वेगळाच वळणावरती आलेली आहे, कारण की चौरंगी लढत होत आहे आणि ह्या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आपण बीजेपी कार्यालयामध्ये आलो आहोत आणि बीजेपी कार्यालयामध्ये तुम्ही बघू शकता का एक तयारी सुरू झालेली आहे. आज ते फॉर्म त्यांनी आज भरलेलं आहे असंच आपण समजूया आणि एक नवीन युद्ध सुरू होणार आहे इथून आजपासूनच, कारण की सर्वच आज सर्वांनी आज फॉर्म भरलेले आहेत. एकंदरीतच ह्या सर्व गणिताकडे बीजेपी पक्षाची काय भूमिका आहे ते कसं बघतं त्याच्याकडे हे जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर पहिले पालकमंत्री यांच्याशी आपण संवाद साधतो, नंतर मग कॅन्डिडेट आहेत आपल्याबरोबर. पालकमंत्री सर, वेगळी मूव आहे गावीस सर तुमच्याकडे आलेत, काय बोलाल? पालघर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा आराखडा बनवलेला आहे. प्रत्यक्ष मुख्यालयाचं काम सुरू झालेलं आहे, तेही चांगल्या प्रकारे प्रगतीपथावर आहे. आणि गावीत साहेब असताना त्यांनी ह्या जिल्ह्याची निर्मिती केली, त्या जिल्ह्याच्या निर्मितीनंतर जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे अशा प्रकारचं आता त्यांनी निर्माण केलेलं आहे, आमच्याकडे दिलेलं आहे. आता ते आमच्यात आलेले असल्यामुळे भारतीय जनता आणखी त्या पालघरच्या विकासाला अधिक चालना मिळेल. वेगळी लोकं वेगळा मंच कसं वाटतंय आणि पुढची मुका असणार आहे? या जिल्ह्याचा जिल्हा विभाजन झाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये काही जे प्रलंबित प्रश्न होते या ठिकाणी बीजेपी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक प्रश्न सोडवले गेले असं, परंतु या ठिकाणी माझ्या मनामध्ये सुद्धा अजून काही कल्पना होत्या की या पालघर जिल्ह्याचा या भागातील बहुबल असलेला आदिवासी समाज आणि या जिल्ह्यामध्ये राहणारे इतर समाज यांच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून इथले प्रश्न जे आहे, स्थलांतराचे प्रश्न आहे, कुपोषणासारखे प्रश्न आहे, सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे, तर आपण बाहेर राहून ते सोडवू शकणार नाही. आणि म्हणून कुठेतरी सत्ताधारी पक्षामध्ये आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि त्या सत्ताधारी पक्षात गेल्यानंतर तिथल्या स्थानिक सत्ताधारी पक्षांच्या माध्यमातून तिथले पालकमंत्री असतील किंवा इतर जे काही आपले लोकप्रतिनिधी आहे यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आपल्याला काम करायचं आणि त्यांच्या माध्यमातून हे प्रश्न कसं सोडवता येईल यासाठी मी खऱ्या अर्थाने बीजेपीमध्ये मी प्रवेश केलेला. कपिल राऊत, झी मीडिया, पालघर. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.